विद्यार्थी मित्र हो, आज आपण भारतीय संसद या संदर्भामध्ये माहिती बघणार आहोत। भारतीय संसद म्हटले तर आपल्यासमोर राष्ट्रपती, त्याबरोबर राज्यसभा आणि लोकसभा ही तीन अंगे आपणास भारतीय संसदेची किंवा पार्लमेंटची आपणास दिसून येतात। त्यापैकी राज्यसभा आणि लोकसभा हे दोन्ही सभागृहाला संसद म्हटलेले आहेत, परंतु या संसदेने केलेला कायदा पास करण्यासाठी राष्ट्रपतीची सही असणं अत्यंत गरजेचं आहे। राष्ट्रपतीच्या सहीशिवाय कोणत्याही विधेयकाचं रूपांतर हे कायद्यामध्ये होत नाही। म्हणूनच या ठिकाणी भारताच्या राष्ट्रपतीला देखील एक सभागृह, तिसरं सभागृह असं म्हटलेलं आपल्याला दिसून येते। त्यापैकी आज आपण लोकसभा या संदर्भामध्ये माहिती बघणार आहोत। मागील पिरियडमध्ये आपण राज्यसभा, राज्यसभेची रचना बघितलेली आहे, त्याबरोबर राज्यसभेचे कार्य देखील बघितलेले आहेत। तशा स्वरूपामध्ये आज आपण लोकसभा या संसदेच्या सभागृहाविषयी माहिती बघणार आहोत। खरं तर बघितलं लोकसभा हे सभागृह अधिकाराच्या दृष्टिकोनातून राज्यसभेपेक्षा श्रेष्ठ सभागृह आहे, परंतु मानानं आणि दर्जानं मात्र राज्यसभेपेक्षा राज्यसभा हे सभागृह कनिष्ठ मानलं जातं। म्हणूनच या ठिकाणी राज्यसभा हे सभागृह कनिष्ठ जरी असलं तरी अधिकाराच्या दृष्टिकोनातून मात्र वरिष्ठ स्वरूपाचं किंवा अधिकाराचं स्वरूपाचं असलेलं आपल्याला दिसून येतं। मग आज या ठिकाणी आपण सर्वप्रथम लोकसभेची रचना या संदर्भामध्ये माहिती बघणार आहोत। लोकसभेची रचना बघत असताना आपल्या असं लक्षात येते की लोकसभाचे सदस्य निवडून देण्यासाठी भारतामध्ये प्रादेशिक असे स्वरूपाचे मतदार संघ त्या ठिकाणी पाडलेले आहेत आणि या मतदारसंघातून केवळ एकच सदस्य बहुमताच्या आधारे, साध्या बहुमत पद्धतीच्या आधारे निवडून येत असतो। या ठिकाणी मग एका प्रादेशिक मतदारसंघामधून अनेक राजकीय पक्षाचे सदस्य निवडून येण्यासाठी उभे राहत असतात, त्याचबरोबर आणि अपेक्षदेखील उमेदवार काय त्या ठिकाणी निवडून येत असतात। या सर्वांमधून मात्र काय आहे, साध्या बहुमत पद्धतीने एकाच उमेदवाराची निवड त्या ठिकाणी केलेली आपणास दिसून येते। मग या ठिकाणी रचना बघत असताना आपणास दिसून येते की लोकसभा हे लोकनिर्वाचित सभागृह आहे, म्हणजे या ठिकाणी जे काही लोकसभेचे प्रतिनिधी किंवा सदस्य असतात यांची निवड ही लोकांमार्फत, भारतीय जनतेमार्फत झालेली आपणास दिसून येते। आणि दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे भारतीय राज्यघटनेच्या कलम नंबर 81 नुसार लोकसभेची रचना त्या ठिकाणी मांडण्यात आलेली आज देखील आपणास दिसून येते। मग या लोकसभेची रचनामध्ये सर्वप्रथम आपण सदस्य संख्या असं बघितलं तर लोकसभेची एकंदरीत 552 अशी लोकसंख्या गृहीत धरलेली आहे, परंतु या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज रोजी राज्य लोकसभेचे केवळ 545 सदस्य त्या ठिकाणी निवडून येत असतात, त्यापैकी 543 सदस्य हे घटक राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातून निवडून येतात, तसेच 2 सदस्यांची म्हणजेच अँग्लो इंडियन जमातीच्या 2 व्यक्तींची निवड भारताचे राष्ट्रपती हे करत असतात। अशा स्वरूपामध्ये एकंदरीत 545 सदस्य या ठिकाणी आज आपणास लोकसभेमध्ये आपणास निवडून आलेले आपणास दिसून येतात। मग या ठिकाणी 230 सदस्य हे घटक राज्याकडून निवडून जातात, त्याशिवाय 13 सदस्य हे केंद्रशासित प्रदेशातून निवडून येतात आणि 2 मात्र काय आहे, अँग्लो इंडियन त्या ठिकाणी प्रतिनिधीच्याद्वारे निवडून येतात। अशा स्वरूपामध्ये भारताच्या लोकसंख्येच्या स्वरूपामध्ये काय आहे, या ठिकाणी सदस्य संख्या ठरलेली आहे। जे सदस्य संख्या मतदारसंघ कसे आहे, प्रादेशिक मतदारसंघ आहे, मग प्रादेशिक मतदारसंघ असे लोकसंख्येच्या प्रमाणात पाडलेले आहेत। साधारणतः 10 ते 12 लोकसंख्येमागे एक लोकसभेचा खासदार निवडून येत असतो। अशी रचना धरून मग काय केलेलं आहे, भारताचे असे 543 मतदारसंघ त्या ठिकाणी पाडलेले असणार, जवळपास सगळ्यांची लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये काय आहे या ठिकाणी निवड झालेली आपणास दिसून येते। त्यानंतर दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे मतदार, ज्या व्यक्तीच्या वयाला 18 पूर्ण झालेले असतात असा भारताचा प्रत्येक नागरिक काय करत असतो, लोकसभेसाठी मतदान करत असतो।
म्हणजे मग या ठिकाणी 18 वर्ष झाले तर अनेक तरुण तुमच्यासारखे काय करत असतात की त्या ठिकाणी मतदाराचा फॉर्म भरतात आणि आम्हाला निवडणुकीसाठी काय पाहिजे अधिकार पाहिजे अशा स्वरूप मतदानाचा फॉर्म भरल्यानंतर येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय असतं त्या प्रत्येक तरुणाला मतदान करण्याचा अधिकार त्या ठिकाणी बहाल करण्यात आलेला आपल्याला दिसून येतो. राज्यघटनेच्या स्वरूपात बघितलं आपण की त्या ठिकाणी सुरुवातीला मतदाराचं वय 21 वर्ष करीत धरण्यात आलेलं होतं, परंतु त्यानंतर 1989 राजीव गांधीच्या काळामध्ये काय झालेलं आहे 21 वर्षावरून 18 वर्ष त्या ठिकाणी मतदाराचं वय गृहीत धरलेलं आहे. यामुळे काय झालेलं आहे आणखीनच तरुणाला एक संधी मिळालेली आहे लोकसहभाग वाढवण्याच्या दृष्टीकडून तरुणाचा सहभाग असणं अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणूनच काय केलं आहे की राजीव गांधीसारख्या दृष्टिवंत व्यक्तीनं काय केले 21 वर्षावरून काय केले वय 18 वर्ष या ठिकाणी गरीब भरलेला दिसून येते. आज रोजी ज्या व्यक्तीच्या वय मग 18 वर्ष पूर्ण आहे असा भारताचा प्रत्येक नागरिक काय करतो मग मतदान करत असतो आणि आपले उमेदवार त्या ठिकाणी निवडून देत असतो आणि या निवडून दिलेल्या उमेदवाराला खासदार असे म्हणत असतात. तो संसदेचं प्रतिनिधित्व करत असताना आपणास दिसून येते. त्यानंतर उमेदवाराची पात्रता हा देखील लोकसभेच्या रचनेचा एक महत्त्वाचा भाग आहे. पहिली आठ आपण नियमित गृहित धरलेली कोणती की कोणतीही निवडणूक भारतामध्ये जर लढायची असेल तर त्या ठिकाणी व्यक्तीच्या वयाला त्या ठिकाणी तो काय पाहिजे भारताचा नागरिक पाहिजे. कारण भारताचा नागरिक असल्याशिवाय भारतातील कोणतीही निवडणूक लढवता येत नाही. मग सर्वसामान्यपणे सगळ्या निवडणुकांसाठी पहिली आठ काय कॉमन आहे तो भारताचा नागरिक असणं गरजेचं आहे. त्यानंतर लोकसभेमध्ये आपण बघितलं लोकसभेच्या रचनेमध्ये या ठिकाणी ज्या व्यक्तीचे वय 25 वर्ष पूर्ण झालेले असतात असा सदस्य काय करतो निवडणुकीला उभा राहत असतो. त्यानंतर तिसरी जी अट आहे संसदेने वेळोवेळी जे काही नियम काढलेले आहेत त्या नियमाची अटी पूर्ण करणाऱ्या सदस्याला काय करता येते निवडणूक लढवता येते. अशा स्वरूपामध्ये जवळपास 3 अटी त्यांना पूर्ण करणं असणं गरजेचे आहेत. तो पहिला भारताचा नागरिक असणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरी अट म्हणजे त्यांनी वयाची 25 वर्ष पूर्ण केली पाहिजे आणि संसदेने कायदा करून जे वेळी अटी किंवा नियम लादलेले आहेत त्या अटीची पूर्तता करणाऱ्या व्यक्तीला काय करत असतात मग लोकसभेची निवडणूक लढवता येते. अशा स्वरूपामध्ये लोकसभेची ह्या पात्रता आहेत. त्याबरोबर अपात्रता देखील सांगितलेल्या आहे. अपात्रमध्ये बघितलं तो व्यक्ती काय पाहिजे तो व्यक्ती आर्थिक दिवाळखोरी किंवा भ्रष्टाचारी नाही पाहिजे. त्यानंतर मानसिक दृष्टिकोनातून विकलांग किंवा वेडा त्या ठिकाणी व्यक्तीला निवडणूक लढवता येत नाही. किंवा शासनाचं एखादं आर्थिक पद असेल अशा व्यक्तीला देखील काही निवडणूक लढवता येत नाही. लाभाच्या पदावरील त्या ठिकाणी निवडणूक लढवता येत नाही. अशा देखील अनेक अपात्रता भारतीय राज्यघटनेमध्ये लोकसभेच्या संदर्भामध्ये मानलेल्या आपणास दिसून येतात. त्यानंतर निवडणूक पद्धती आपण बघितलं ज्याप्रमाणे राज्यसभेची निवड ही जनतेने निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधी असतात त्यांच्यातूनच राज्यसभेचे सदस्य होती याची इथं मात्र काय आहे लोकसभेचे सर्व सदस्य 545 सदस्य हे प्रत्यक्ष जनतेने बहुमताने मतदानाद्वारे काय असतात ते निवडून येतात. यासाठी काय केलंय मग भारतामध्ये अनेक अशी प्रादेशिक मतदारसंघ त्या ठिकाणी निर्माण झालेले दिसून येतात. या निर्माण झालेल्या प्रत्येक प्रादेशिक मतदारसंघामध्ये मग काय होते प्रत्यक्ष जनता मतदानाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी होते. ज्या व्यक्तीच्या वयाला 18 वर्ष पूर्ण असतात असा व्यक्ती काय करत असतो मतदान करत असतो. मग या मतदान करताना त्याच्या सद वेगबुद्धीचा वापर करतो अयोग्य कोणतो उमेदवार आहे याचा विचार करून काय करत असतो भारताचा प्रत्येक नागरिक आपापले उमेदवार निवडून येत असतो. म्हणजे साध्या बहुमत पद्धतीद्वारे काय झालेलं आहे या ठिकाणी निवडणूक पार पाडलेली आपणास दिसून येते. म्हणजे भारताचे अनेक प्रादेशिक मतदारसंघ निर्माण झालेत साध्या बहुमत पद्धतीच्या द्वारे काय होतात अनेक सदस्यांमधून एका सदस्याची काय होत असते निवड होत असते आणि या निवडून आलेल्या सदस्यांना काय करावं लागतं त्या ठिकाणी संसदेमध्ये पार्लमेंटमध्ये एक शपथ घ्यावी लागते. मग प्रत्येक खासदार काय करत असतो भारतीय राज्यघटना असेल किंवा आपापले जे काही आपण श्रद्धास्थान ठेवतो अशा श्रद्धा आई वडील असतील
किंवा मूलबळ असतील किंवा एखादा धार्मिक ग्रंथ असेल या ग्रंथाची शपथ घेत असतो, म्हणजे निवडून येणाऱ्या लोकसभेच्या प्रत्येक सदस्याला शपथ घ्यावी लागते, हे महत्त्वाचं त्या ठिकाणी आपण दिसून येते. अशा स्वरूपामध्ये निवडणूक पद्धती भारतामध्ये काय त्या ठिकाणी दिसून येते. त्यानंतर लोकसभेचा कार्यकाळ, राज्यसभा आणि लोकसभे मात्र या ठिकाणी उलट आहेत. आपण मागील प्रकरणामध्ये मागील पिरियडमध्ये बघितलं की राज्यसभा हे कसं सभागृह असतं, हे स्वरूपाचे सभागृह आहे. त्या ठिकाणी प्रत्येक सदस्य 6 वर्षासाठी निवडून येतो आणि 6 वर्ष ज्यांचा कार्यकाळ होतो तेवढे सदस्य काय असतात त्या ठिकाणी नवीन निवडून येतो, म्हणजे ते स्थायी स्वरूपाचे सभागृह आहे. परंतु या ठिकाणी मात्र याच्या उलट आहे. या ठिकाणी लोकसभेचा विशिष्ट कालावधी गृहीत धरला आहे, तो कालावधी म्हणजे 5 वर्षाचा कालावधी. म्हणजे एखादा उमेदवार निवडून आला तर तो 5 वर्षापर्यंत काय असतो त्या ठिकाणी संसदेचा सदस्य असतो किंवा खासदार म्हणून त्या ठिकाणी काम करत असतो. हा झाला सर्वसाधारण कार्यकाळ 5 वर्ष असणे. परंतु अनेकदा काय झालंय, आणीबाणीच्या काळामध्ये देखील हा कार्यकाळ वाढलेला आहे. 1971 आणीबाणीच्या काळामध्ये इंदिरा गांधीच्या काळामध्ये लोकसभेचा कार्यकाळ हा 1 वर्षाने काय झालेला आहे, वाढवलेला दिसून येतो. 6 वर्ष कालावधी त्या ठिकाणी झालेला आपल्याला दिसून येतो. परंतु 1978 काय झालेले आहे, त्या ठिकाणी 1978 पुन्हा लोकसभेचा कार्यकाळ काय हा 5 वर्षाचा केलेला आपल्यास दिसून येतो. आज रोजी देखील काय लोकसभेचा कार्यकाळ हा 5 वर्षाचा आहे. परंतु आणीबाणीसारख्या परिस्थितीमध्ये काय मात्र 1 वर्षापर्यंत लोकसभेचा कार्यकाळ वाढवता येतो आणि तो कार्यकाळ जर संपला तर 6 महिन्याच्या आत पुन्हा नव्याने काय करावा लागतात, निवडणुका घ्याव्या लागतात. अशा स्वरूपामध्ये एक प्रकारचा निवडणूक लोकसभेचा कार्यकाळ त्या ठिकाणी आपणास दिसून येतो. त्यानंतर समोरील घटक म्हणजे जनसंख्या. एखाद्या सभागृहाचं कामकाज करण्यासाठी ठराविक अशी लोकसंख्या सदस्य संख्या असणं काय गरजेची आहे. तेवढी जर सदस्य संख्या पूर्ण कोरम जर पूर्ण झाला तो सभागृहामध्ये कामकाज चालवण्यासाठी तर त्याला काय म्हटलं आहे, त्या ठिकाणी जनसंख्या म्हटलेलं आहे. आता उदाहरणार्थ हे कोरम किती मग 10% गरज धरलं. उदाहरणार्थ 552 काय आपल्याकडं लोकसभेची सदस्य संख्या आहे, त्याचे 10% जर धरली तर जवळपास काय 55 सदस्य सभागृहामध्ये कामकाज चालवण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. तो जर आकडा 55 पेक्षा कमी असेल तर त्या ठिकाणी सभागृहाचं कामकाज होत नाही. त्या ठिकाणी लोकसभेचा सभापती काय करत असतो, मग तो तहकूब त्या दिवसासाठी करून होतो. म्हणजे किमान 55 सदस्य लोकसभेचे कामकाज करण्यासाठी हजर असणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणजेच याला काय म्हटलेलं आहे, गणसंख्या. गणसंख्या म्हणजे कोरम, सभागृहाचं कामकाज चालण्यासाठी अत्यावश्यक असणारी ही काय आहे, संख्या आपणास दिसून येते.